आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ? ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. उबाटाच्या आमदारांसोबत खासदारही सोबत येतील असा गौप्यस्फोट उदय सामंत यांनी केलाय. मी जे परवा रात्री सांगितलं ते पुन्हा एकदा ठामपणानं सांगतो की ज्या दिवशी हे निकाल लागले त्या रात्रीपासूनच काही महाविकास आघाडीचे आमदार हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या संपर्कात आहेत. हे पुन्हा एकदा ठामपणानं अंडरलाईन मी करून सांगतो, सरकार स्थापन झाल्यानंतर याची प्रचिती महाराष्ट्राच्या जनतेला येईल. आणि म्हणून या पत्रकार परिषदेद्वारे मला एवढंच सांगायचं आहे की या महाराष्ट्रानं संवेदनशील, भावनाप्रधान, लोकांमध्ये जाऊन काम करणारा, मुख्यमंत्र्याची केबिन ही माझी नाही तर ती सर्वसामान्यांची आहे हे सांगणारा, वर्षा बंगला हा माझा नाही तर महाराष्ट्रातल्या जनतेचा आहे सांगणारा मुख्यमंत्री महाराष्ट्रानं बघितला. आणि त्या व्यक्तीचं मन केवढं मोठं आहे हे देखील महाराष्ट्रानं बघितलं. आणि म्हणून विरोधकांनी कुठंतरी स्वतः आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.